everyone, hope you all are doing great. Welcome or welcome back to my channel. My name is Mayuri and today I am going to vlog many places. Basically today we are going to explore Kolhapur thoroughly and I am going to vlog different places with respect to different locations. So you guys continue this vlog. पेट्रोल पंपच्या इथे पोहोचल्यानंतर आम्हाला हे ढग दिसले जे जमीन आणि आकाशामध्ये कोणताही फरक भासू देत नव्हते. तुम्ही बघू शकता धुकं एकदम जमिनीपर्यंत आलं होतं आणि बघायला खूप छान वाटत होतं, पण थंडी प्रचंड होती. आणि हाच एक फायदा असतो पहाटे फिरायला जाताना बाहेर पडण्याचा, की आपल्याला हे असं मस्त धुकं दिसतं. कारण जिथे मोठ्या मोठ्या शहरांमध्ये स्मॉग असतो, आपल्या इकडे रिअल फॉग दिसतो. सूर्योदय झाला आणि माडाच्या बनांमधून ही सूर्यकिरणं शरीराला अगदी आल्हाददायक वाटत होती. आणि थंडीमध्ये सूर्याची ही किरणं ही एखाद्या अमृतासारखी वाटतात. कोल्हापूर ते कणकवली ते कोल्हापूरमधला हा गगनबावडा घाट आता खूप सुंदर रस्ते झालेले आहेत, त्यामुळे अगदी छान वाटत होतं. म्हणजे ॲज कम्पेअर टू फोंडा घाट हा रस्ता चांगला होता. घाट दरी ही खरंच खूप खोल आहे आणि ते एक भीतीदायक आहेच, पण आपण जर ड्राईव्ह सेफ केलं तर हे भारी वाटतं. तुम्ही बघू शकता की घाट किती प्रचंड आहे ते. आणि वाटेमध्ये हे वानर आम्हाला दिसले. गगनबावड्याला यायचं म्हणजे गगनगिरी महाराजांच्या मठात जायचं तर माझी एक मेमरी आहे. आम्ही लहानपणी ज्यावेळी आलेलो त्यावेळी माकडांनी आमच्या पर्स वगैरे आमचं सामान होतं ते घेऊन गेलेलं. आणि त्यावेळी माकडंही खूप हुशार, म्हणजे अजूनही माकडं खुश आहेत आणि त्यांना एक सेन्स असतो की आपण त्यांच्या म्हणजे आपल्याकडनं ते काहीतरी घेणार, मग आपण त्यांना खायला देणार. मग ते हुशार असतात, त्यामुळे त्यांना एक माहीत असतं की आपण असं केलं की ते करणार. पण ह्यावेळी आम्ही ज्यावेळी गगनगडला गेलो त्यावेळी वरती जास्त माकडं नव्हती. तर लांबून गगनगड इतका प्रचंड सुंदर दिसत होता आणि इतका उंच वाटत होता. आणि गाडीमध्ये मोबाईल असं पकडून मला खरंच ते एकदम शेकी होत होतं. पण तुम्ही बघू शकता की किती सुंदर आणि उंच वाटत आहे ते. तुम्ही इथे येऊन गेलात की नाही हे मला नक्की कमेंट करून सांगा. तर गगनगिरी महाराजांच्या मठ गगनगड येथे आम्ही खूप लवकर पोहोचलो होतो. म्हणजे खूप लवकर म्हणजे काही पहाटे नाही, पण कम्पॅरेटिव्हली आम्ही वेळेवर पोहोचलो होतो. आणि तुम्ही बघू शकता की तिथे बांधकाम सुरू आहे आणि असे वर्कर्स वरती जात होते चिरे घेऊन डोक्यावरती. आणि सुरुवातीला ज्यावेळी मी म्हणजे एक नॉर्मल ज्यावेळी पायऱ्यांचा एक सेट चढले त्यावेळी मला असं काही वेगळं वाटलं नाही, नॉर्मल वाटलं. तिथे बाजूला येऊन आम्ही व्यवस्थित फोटोज वगैरे क्लिक केले. पण नंतर मला कळलं की ह्या पायऱ्या जरा स्टीप आहेत आणि तेवढा हे आपल्याला जमत नाही आहे. म्हणजे मला एकदम आणि सरळच एकदम असं असल्यामुळे मला तिथे जरा थोडंफार असं फोबियासारखं वाटायला लागलं आणि डोकं गरगरल्यासारखं वाटायला लागलं. तर तुम्ही येत असाल तर तुम्ही ह्या सगळ्या गोष्टींची तयारी करून येत जा की, आणि नाहीतर थोडंफार काहीतरी खाऊन येत जा. कारण आम्ही लवकर बाहेर पडल्यामुळे आम्ही काही ब्रेकफास्ट केला नव्हता, त्यामुळे आम्ही थोडा वेळ हाल्ट घेतला. आणि तसं बघायला गेलं तर हे कामगार डोक्यावरती चिरे घेऊन वरती चालले होते आणि माझ्यापेक्षा एजिड व्यवस्थित सगळे चालत होते, म्हणजे एक नॉर्मल हाल्ट घेत होते. पण मला असं माझ्या ह्याने असं वेगळंच वाटलं की अरे काय, मी आणि माझी बहीण आम्ही दोघंसुद्धा दमलो होतो. दमल्या पायरे जास्त नाहीत पण
मठ हा खूप सुंदर प्रकारे सजवलेला आहे. म्हणजे ऑप्टिमम युटिलायझेशन मी बघितलं प्रत्येक गोष्टीचं. कारण सजवण्याच्या बाबतीत म्हणा किंवा सेवा सुविधा प्रोव्हाइड करण्याच्या बाबतीत म्हणा खूप सुंदर प्रकारे काटेकोरपणे शिस्तीचं पालन केलं गेलं आहे. आणि ही आपली एक भक्तांची पर्यटकांची जबाबदारी बनते की आपण ह्या गोष्टी जशा आहेत तशाच ठेवाव्यात. इथे पोचल्या आम्हाला एक गोष्ट समजली की तिथे काही नियम आहेत. जसं की आपण इथे व्हिडिओज घेऊ शकतो, फोटोज वगैरे घेऊ शकतो, पण ह्या स्टोन आर्ट्सचे किंवा हे स्कल्पचर तुम्ही जे काही म्हणाल ते ह्याचे आपण ह्यासोबत आपले स्वतःचे फोटोज नाही घेऊ शकत. त्यानंतर तिथे गेल्या एक नोंद केली जाते की आपण किती जण आपल्या नावाची वगैरे. आणि अशा खूप गोष्टी आहेत ज्या तिथे पाळल्या जातात आणि खरंच खूप तिथे म्हणजे तिथला स्टाफ वगैरे खूप शिस्त पद्धतीने काम करतो. मठामध्ये असलेली ही कला आणि कलाकुसर ही खरंच एक फक्त कलेचाच एक आपल्याला आभास घडवून देत नव्हती, तर ह्यामागे एक सुंदर संदेश देखील होता. आपली संस्कृती ही आपल्याला कला दाखवत होती. प्रत्येक डिटेलिंग मागे काही ना काहीतरी मेसेज दडला होता. पारंपरिकपणा आपल्याला अनुभवायला मिळतो इथे गेल्यानंतर, अशा ठिकाणी गेल्यानंतर. कुठल्याही मॉडर्न टेक्नॉलॉजीने हे सगळं पारंपरिकतेला एक उजाळा देणं हे खरंच आपल्याला खूप कमी ठिकाणी बघायला मिळतं. जिथे आपली सोसायटी मॉडर्नाइज होत चालली आहे तिथे आपल्या ट्रेडिशनला एक उजाळा मिळणं हे खूप चांगलं लक्षण आहे की आपला समाज अजूनही आपल्या इतिहासावरती भर देत आहे. आणि गगनगिरी महाराजांच्या मठामध्ये आता अजूनही खूप चांगल्या जसं मी बघितलं की तिथे कन्स्ट्रक्शन होतं, म्हणजे अजूनही खूप सुंदर प्रकारे हा मठ सजवला जाणार आहे. वातावरण तर इथलं इतकं आल्हाददायक होतं की इथे थांबूनच राहावं असं वाटत होतं. खूप शांतता, इतकी गर्दी असून सुद्धा तिथे शांतता होती. आम्ही गेलेलो त्यावेळी रविवार होता, त्यामुळे गर्दी ही असणारच होती, पण आम्ही लवकर गेलेलो त्यामुळे आम्हाला इतकी गर्दी नाही भेटली. उंचावरून असं खाली दृश्य बघणं हे खरंच खूप छान वाटतं बघायला. ऑफकोर्स ज्यांना व्हर्टिगोचा वगैरे प्रॉब्लेम असतो त्यांना नाही, पण मी खरंच असं बाकीच्यांना प्रेफर करेन कारण ते खूप शांतता वाटते. इथे आम्ही गेलो त्यावेळी खूप थोडीच दुकानं उघडली होती, जसं की म्हणालं की रविवार होता, पण आम्ही लवकर गेलो होतो त्यामुळे पूर्ण सगळी दुकानं तिथली उघडली नव्हती. तर आम्ही जवळजवळ मी खूप वर्षांनी गगनगिरी महाराजांच्या मठात आले होते आणि मला तसंच अगदी तसंच्या तसं नॉस्टॅल्जिक फील डेफिनेटली झालं, सगळीकडेच होतं. पण खूप आठवणी ताज्या झाल्या आणि आता खूप इथे म्हणजे कन्स्ट्रक्शन झालं आहे, खूप चांगलं डेकोरेटिव्ह सगळं व्यवस्थित केलेलं आहे. पाणी वगैरे, वॉशरूम वगैरे सगळं प्रोव्हाइड इथे झालेलं आहे आणि अजूनही कन्स्ट्रक्शन सुरू आहे, डेकोरेशन वगैरे असून खूप गोष्टी सुरू आहेत. त्यामुळे तुम्ही येणार असाल तर नक्की इथे भेट द्या आणि येत्या वेळेत अजून सुंदर हा आपला मठ असा होणार आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला सॉरी फॉर दी लाईट तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. तर इथे खूप आहे, इमॅजिनच तुम्ही करू शकत नाही आणि पूर्ण घाट रस्ता आहे, त्यामुळे पण खूप छान वाटतं आहे. कारण हे रस्ते म्हणजे मला असं एक लहानपणी जसं तुम्ही मागचा व्हिडिओ बघितला असेल तर त्याच्यात मी खूप गोष्टी शेअर केल्या आहेत, तुम्ही तो नक्की आधी बघा. बघू शकता हे स्कल्पचर, स्टोन आर्ट तुम्ही जे म्हणाल ते पण एक खूप सुंदर वाटत आहे. आणि असंच पूर्ण मठात तुम्ही बघितलं असेल तर तिथे म्हणजे कॅमेराज अलाउड डेफिनेटली होते, पण ते आपले पोर्ट्रेटसाठी नाही, तुम्ही तिथल्या स्कल्पचरचे वगैरे पोर्ट्रेट काढू शकता. तर हा व्लॉग मी इथेच संपवते. थँक्यू फॉर वॉचिंग.